एन डी पाटील सरांचं निधन ही महाराष्ट्रासाठी एक अत्यंत दुःखद घटना आहे. महाराष्ट्र जो संपूर्ण देशामध्ये पुरोगामी म्हणून ओळखला जातो, अनेक बाबतीमध्ये शोषित वंचित गरिबांच्या बाजूनी आंदोलनं जी सुरू झाली कोल्हापुरामध्ये आणि तिथून महाराष्ट्रभर आणि अनेकदा देशामध्ये गेली, अशी जी सुरुवात करून देणारा एक लढवय्या आज आपल्यामधून गेलेला आहे असं मला वाटतं. माझ्यासाठी केवळ कॉम्रेड एन डी पाटील सर हे केवळ एक नेते नव्हते, ते आमच्या कुटुंबाचे ज्येष्ठ सदस्य होते असं मला आठवतं. जेव्हापासून मी विद्यार्थी संघटनेमध्ये काम करते आहे, स्त्री चळवळीमध्ये सक्रिय झाले, या संपूर्ण काळामध्ये कोल्हापुरामध्ये जी जी काही आंदोलनं झाली ज्याचं नेतृत्व कॉम्रेड पानसरे आणि एन डी पाटील सर हे दोघं करत असत, त्या सर्व आंदोलनांमध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून सहभागी झालेलो आहे. अगदी मला आठवतं की पूर्वी शंकराचार्यांच्या विरोधातला मोर्चा असेल, विश्वशांती यज्ञाच्या विरोधातला मोर्चा आणि आंदोलन जे चाललं, आठवडाभर चालवलेलं आंदोलन असेल, टोल विरोधी आंदोलन असेल, मला आठवते आम्ही सर्व पानसरे कुटुंबीय या आंदोलनांमध्ये सहभागी झालो. अगदी छोटी मुलं घेऊन आम्ही जात असो. आणि कॉम्रेड पानसरे आणि एन डी पाटील सर हा महाराष्ट्राचा एक चेहरा होते, पुरोगामी चेहरा होते. मला असं वाटतं की तो आज हरपलेला आहे आणि त्याचं खूप दुःख आहे असं.